47.100 आहे. ओके. तर वजन केलंय आपण आता. परत एकदा तुमचं नाव सांगा. स्नेहलता लिमराज धोंगडे. बर. गाव तुमचं वाघोली, तालुका कळंब, जिल्हा जिल्हा उस्मानाबाद. तुमचे मालक रिटायर मिलिटरीमॅन आहेत. हो. त्यांचं नाव सर लिमराज बळीराम धोंगडे. लिमराज बळीराम धोंगडे, एक्स आर्मी. एक्स आर्मी. आणि तुम्ही कुठं होता सर्व्हिसला सर? तुमचं म्हणजे नागालँड, J&K, ओके. पंजाब. रिटायर होऊन किती वर्ष झाले तुम्हाला आता? 40 वर्ष 41 लागले आता. ओके. तर तुम्हाला सामाजिक कामाची आवड आहे हो. आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा पण आहे. हो. परंतु फॅमिली मॅटर म्हणजे घरात काहीतरी प्रॉब्लेम असल्यानंतर माणसाचं मानसिक टेन्शन वाढलेलं असतं. तर असा एक त्रास तुमच्याकडे होता, तो आईसाहेबांना खाल्लं की पचायचं नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही दवाखाने खूप केले. परंतु तुम्हाला त्याचा फायदा काही झाला नाही. 50-60 हजार रुपये खर्च झाला आणि याच्यामध्ये त्यांची तब्येत खालावली होती. तर आजच्या कंडिशनला ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यानंतर मग इथं हे नोनी वापरलंय, आर्थ्रोसोल वापरलंय, परत हे प्रोटीन पावडर वापरलंय तुम्ही. हे वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला? भरपूर फायदा झाला. तरी सांगण्यासारखा तुमचं जेवण वगैरे? जेवण चाललं. अच्छा. पचन व्हायला, उलटी बंद झाली, उलटी चक्क बंद झाली, कंबर दुखायची बंद झाली, कंबर दुखायची बंद झाली, आर्थ्रोसोलनं कंबर राहिली. बर. आणि नोनीमुळं भूक वाढली आणि उलटी बंद झाली. आणि हे झाल्यामुळं तुम्हाला एक समाधान ज्याला म्हणतोय आपण, एक प्रपंचामध्ये सगळ्यात महत्वाची इस्टेट आपली शरीर रचना आहे. आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्या आरोग्यावरती खर्च करून सुद्धा समाधान मिळत नव्हतं, ते तुम्हाला समाधान मिळालंय. तुमच्या तब्येती म्हणजे वजनात वाढ झालेली आहे, चेहऱ्यावर तुमच्या तेज आलेलं आहे. बरोबर. समाधानी आहेत तुम्ही? हो आहे. आणि सरांनी समाधानी झाल्यामुळं कंपनीची एजन्सी घेऊन हे सामाजिक काम वाढवलेलं आहे. तर या ठिकाणी जवळपास 2 लाख रुपयाचा माल आज त्यांच्याकडे या ठिकाणी आहे. तर सर तुम्हाला आणखीन काय सांगावं असं वाटतं? हे समाजासाठी आपण जे काम करतोय त्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे अभियान चांगलं आहे. गाडी वाचवा. ओके. अभियान चांगलं आहे. लोकांकरता आहे आणि आपली जमिनीची प्रकृती सुधारते. रासायनिक खतामुळे जमीन नापीक व्हायला ती जमीन उपजाऊ व्हायला लागली, त्याचा उपजाऊ पण वाढलाय. ओके. आणि मी स्वतः शेतात हिज वापरतोय, आता जैविकच वापरतोय. आणि सर तुम्ही आंबेचं काम करत होतात ना? हो, करत होतो. बरं. आंबेचे काही प्रोडक्ट यांना दिले होते का? दिले होते पहिले. बरं. त्याचा परिणाम झाला होता. अच्छा. पण असा नव्हता. क्विक एवढा नाही झाला. असा नव्हता. मग ह्याच्या अगोदर एक दुसऱ्या कंपनीचं नोनी पण तुम्ही वापरलं होतं? वापरलं. त्याचाही एवढा असा म्हणजे तात्पुरता परिणाम झाला, ह्याच्यासारखा परिणाम त्याचा नाही झाला. बर. तर दोघंही तुम्ही समाधानी आहेत लक्ष्मीनारायण? एकदम एकदम. तर कंपनीला तुम्ही काय म्हणताल? कंपनी काय कशा पद्धतीनं काम करते? कंपनीचं एक समाधान काय व्यक्त करताल तुम्ही? कंपनी बद्दल आम्ही थँक्स आहेत. हा. हे एकतर काळ्या वाचवा अभियान चांगलं आहे आणि आरोग्याकरता प्रोडक्ट चांगली येते. बर. आणि बाहेरच्या पेक्षा कमी किमतीत असून इफेक्टिव्ह आहे. इफेक्टिव्ह आहे. साधारणतः तुमचा खर्च किती झालाय आता यांच्यासाठी, नोनी आणि आर्थ्रोसोल विटॅमिन शेक? काय 1000च्या आतच आहे. 1000-1500 फार झालं 2000 रुपये. आता दवाखान्यात चेक करायला नुसते 500 रुपये लागतात, परंतु इथं आपल्या 1,500-2,000 रुपयामध्ये चेक नाही, काय नाही, काय नाही. आपला पेशंट ठणठणीत झालेला आहे. तर तुम्ही समाधानी आहेत नक्की? ओके. धन्यवाद. आपण या ग्रीन प्लॅनेट मिशन मध्ये आलात आणि हे प्रोडक्ट वापरून तुमची तब्येत चांगली केली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करून ही क्लिप थांबवतो. नमस्कार. धन्यवाद. नमस्कार.